हे बघा, मी आता पेंटिंगच करत होती. हा बघा, हा एक ना बेस कलर ह्याचा व्हाईट मी देऊन ठेवला आहे आणि मी ना इथे यूज करते ॲक्रेलिक कलर्स. पॉटचा जो बेस असतो ना त्याचा कलर कधीही व्हाईट ठेवायचा असतो आणि त्यानंतर त्याच्यावर आपण डिझाईन्स वगैरे आपल्याला काढायचे असेल कोणतेही रंगीबेरंगी, तर तेव्हा ते व्हाईटचा बेस देऊन मग त्याच्यावर डिझाईन्स वगैरे करायचे. कसं माहिती आहे, आधीच तुम्ही ब्राऊन पॉटवर पेंटिंग करायला स्टार्ट कराल ना डार्क कलर्सने, तर ते कलर दिसूनच नाही येणार, म्हणजे उठूनच नाही दिसणार ते कलर्स. म्हणून बेस कलर आपल्याला व्हाईट द्यायचा आधी. तर मी एक पॉटला तर व्हाईट कलर देऊन ठेवला आहे. आता मी दुसरा पॉट तुम्हाला दाखवते मी कसा देते व्हाईट कलर ते. हे बघा, हा पॉट आपला झाला आहे, ठीक आहे, व्हाईट कलर करून. हा मी आता असं ठेवते. मी इनर पार्ट कलर नाही करते, फक्त आउटर पार्ट कलर करते आहे. आणि आता मी हा सेकंड पॉट कलर करते. मी तुम्हाला दाखवते कसं करतात ते. व्हाईट कलर घेतलं आहे, व्हाईट ॲक्रेलिक कलर आणि थोडंसं पाणी मिक्स केलं आहे आणि आता मी ह्याला लावते आहे. हे बघा, आणि एकच कोट मारायचा आहे व्हाईटचा. आणि ॲक्रेलिक कलर्स इतके स्ट्रॉंग असतात ना की जसं तुम्ही पेंट लावाल ना की ते एकदम म्हणजे एकदम कलर डार्क येतो फर्स्ट शेडमध्येच. आणि मी पर्सनली ॲक्रेलिकच प्रिफर करते, तुम्ही दुसराही पेंट प्रिफर करू शकता. आणि ॲक्रेलिक का तुम्ही विचाराल की मी ॲक्रेलिकच का यूज करते, ह्याचे कलर ना लॉंग लास्टिंग आहे. तुम्ही हा मडका आता पाणीसुद्धा टाकला ना तरी ह्याचे कलर्स वगैरे डिझाईन्स वगैरे काहीच निघणार नाही. आणि ना असे काही छंद असतील आपल्यामध्ये, कोणाकोणाला विणकाम आवडतं, कोणाकोणाला ड्रॉइंग आवडतं, पेंटिंग्स आवडतं जसं मला आवडतं, किंवा कोणाकोणाला बरंच काय असं काय असं क्रिएटिव्ह काहीतरी बनवायला आवडतं. तर असे सगळे छंद ना आपले जोपासायचे, कारण की त्यांनीच एक ना आपल्याला बोलतात ना एक फ्रेश फील होतं. कधी कधी मला तर फ्रेश वाटतं जेव्हा मी माझ्या मनासारखं काहीतरी पेंटिंग्स वगैरे करते ना, मग ते केल्यानंतर ना मला खूप सॅटिस्फॅक्शन वाटतं आणि मला दिवस पण चांगला जातो. असं आहे माझं. म्हणून मी ना नेहमी करत असते. कामात वेळ काढून थोडंसं आपलं छंद पण जोपासायचा. आय नो सगळ्यांनाच काम असतं, म्हणजे हाऊसवाईफ असेल तर भरपूरच काम असतं. आणि जर नॉर्मल पण आपण जे कोणी ऑफिसला वगैरे जात असाल त्यांना पण काम असेल, कधीतरी फ्री टाईम काढून जेव्हा मिळेल फ्री टाईम तर आपण हे सगळं करत बसायचं. तेवढाच आपला मूड पण फ्रेश राहतो आणि आपलं माइंडसुद्धा डायव्हर्ट होतं रोजच्या रुटीनमध्ये. आपले दोन्ही पॉट्स पेंट करून झालेत. आता हे जरा ड्राय होऊ द्यायचं, लगेच ड्राय होतं. हे बघा, फर्स्ट पॉट होता ना मी नुकताच पेंट केलेला आणि तुम्हाला दाखवलं, हा लगेच ड्राय होतो ॲक्रेलिक कलर. तर हे ड्राय झाल्यानंतर मी याच्यावर डिझाईन्स करेल, ते पण तुम्ही बघा. आता मी इथे ना कलरफुल डिझाईन करते पॅटर्न्सची, वेगवेगळे पॅटर्न्स असतात ना स्क्वेअर्समधले, त्या पॅटर्न्सची डिझाईन करते. मी तुम्हाला दाखवते. 0 साईज ब्रश असतो ना त्याने मी आधी आउटलाईन करून घेणार आहे आणि त्या बॉक्सेसमध्ये ना मी कलर्स फिल करणार आहे. इथे आपलं येलो कलरचं आउटलाईन पूर्ण रेडी आहे. हे बघा, दिसतं तुम्हाला. असे पॅटर्न ड्रॉ केलेत, स्क्वेअर, रेक्टँगल असे पॅटर्न्स. आणि आता हे जे बॉक्सेस दिसत आहेत ना, हे ते आत कलर्स मी फिल करणार आहे. मल्टी कलर्स, असं स्पेसिफिक 1-2 कलर्स आहेत, सगळे मल्टी कलर्स यूज करायचे. पॉट एकदम मस्त दिसतो. मी या बदलापूरच्या घरी केलेला हा पॉट पेंटिंग, सो मी तुम्हाला बोलते. आर्ट बघा आणि इकडे आर्टिस्ट बघा. अरे वा, ॲक्रेलिक कलरनी तर मडका पूर्ण भारी झाला आहे. तो फिरवतो मडका जरा. अजून बाकी इथे वर पेंट करायचं आहे आणि याला बॉर्डर सुद्धा द्यायची ब्लॅक कलर. असं आर्ट असेल तर माणूस कधी बोर नाही होणार ना, काही ना काही तेच मी त्यांना म्हटलं की तुमच्यात पण काही छंद असतील तर जोपासा ती, अशी वाया नका जाऊ देऊ. बरोबर. 5 टोटल 15 राऊंड. माझे दोन्ही हात समोर असून ब्लॉगिंग करत आहे मी. चला, बबूंसाठी इकडे मी भात बनवलेला आहे. कुठे भात नाही, ह्याच्यात नाही, हे चपात्या आहेत. बबूंसाठी भात कुठे खाव्या? हा बघा, एवढा सर्व भात आमच्या बबूंसाठी आहे.
चला आता बबूंना भात आणि थोडासा आम्ही काय केलं होतं माहिती आहे का हव्या, चिकनचा रस्सा आहे ना, चिकनचा रस्सा थोडा ठेवला आहे आम्ही. कसं माहिती का ह्याच्यात बघा, कुठे चिकनचा रस्सा, कुठे आहे कुठे आहे, तो बघ दिसते. हा बघा, हा थोडासा चिकन रस्सा ठेवला आहे. त्यामध्ये थोडीशी डाळ आपण मिक्स करणार आणि त्यांना खायला देणार. म्हणजे कसं त्यांना आवडीने खातील ना रे. सांग ना, आता कॅमेऱ्याला न हात लावता कॅमेरा शूटिंग होणार. गरम आहे भात, बघ ना, हात लाव, बघ हात लाव. गरम आहे काय? गरम आहे ना. आणि तुम्हाला फक्त मी दिसणार नाही, पण माझे मुवमेंट दिसतील सर्व, आहे ना काव्या. म्हणजे मला समोर काय दिसतं ते तुम्हाला सर्वांना दिसणार. आता काय नाही. आईस्क्रीम खाशील काव्या? चला आता हा भात आपण घेऊन चाललो बाहेर. हे बघा, एक आलेलं आहे खाली. खातात आहेत ना. किचन पण व्यवस्थित साफ केलं मी. हे परत थोडंसं आहे ते खराब नको म्हणून आपण जरा फ्रीजमध्ये ठेवतोय. म्हणजे असं थोडंसं असलं की ते भात पूर्ण खाल्लं नाही तर ते पण भात खायला मागत नाही, है ना काव्या. ते खाली बसल्यावरती पण बघा कसं दिसतं ते व्यवस्थित, है ना. कसं डिझाईन आले बघ त्याला. प्रकृती पण कशी डिझाईन करते, नेचर. डबल आता आम्ही चाललो आहे आजी आत्याच्या घरी. काही रिझन नाही आहे, असंच. आता काजलची मम्मी पण आलेली आहे ना, तर त्यांना पण असं जरा गाव दाखवता येईल आणि जरा फिरता येईल आणि सर्वांशी बोलता येईल आपल्याला. बबू खाल्लं कसं वाटलं भात, डाळ भात? तुम्हाला पण सर्व आता समोरचं दिसेल माझ्याबरोबर की आपण कसं जातो, कुठे जातो. हे बघ, पाणी आपण वापरलं ना बाथरूममध्ये किंवा हे बघ इकडे पाणी येतं बघ, दिसतंय का काजल? आज हे खाली केलेलं आहे ना म्हणून इकडे पाणी येतो. ते खाली गेलं की ते पाणी तिकडे पाणी येतो. चला आता आम्ही चाललो आजी आणि आत्याच्या घरी. चला रेडी तिघं जण. ती घाबरते, तू घाबरते जा. हा बघा कसं केवढा मोठा झाड आहे बघा. हा बघा, हे बघ केवढा मोठा झाड बघितला, केवढा जुना असेल झाडा. खतरों के खिलाडी गेम. कसं वाटतं हे, वाटतं की नाही जंगल? आईने व्हिडिओमध्ये कितींदा तरी बघितलं असेल. रिअल कसं वाटतंय? कसं वाटतंय जंगलातून? हरवली की काय, कुठे गेली ती? बघते कसं कुठे पाय टाकायचं. आता आम्ही रेग्युलर येतो म्हणून आम्हाला माहिती आहे कुठे पाय टाकायचं. मस्त वाटतंय. पण हे बघा खाली आंबा पडलेला आहे, खराब झालंय. चला आता डायरेक्ट आजीला आणि आत्याला सरप्राईज त्यांना सांगितलं ना आम्ही येतोय. आम्ही डायरेक्ट सरप्राईज. हा तोच ब्रिज आहे जो हलतो. हम है बाहर आहे, बहार आहे इसलिए बहार आहे. पावसासारखं पूर्ण चेंज झालेलं नाही तर का आता 6 पर्यंत ना असा उजेड असतो. कसं दिसते बघ, हे बघ, हे बघ कसं दिसतं ब्लॅक ब्लॅक. किती वाजले बघा, 6 वाजले. 6ला धाका मी. हवा किती थंड वाटते ना. अरे सुपरमॅन, हम बारिश लेके आए. हो मस्त वाटला. हां छान आहेत. हे बारीक बारीक वगैरे छान वाटतात ना एकदम. आणि याला प्रॉपर कटिंग करते ना त्याच्या तेव्हा अजून छान वाटतात. आता हे कशी इरेग्युलर झाली, मग ती प्लेन करेल आहे ना रे. मस्त वाटतं.
चला जाऊया. चलो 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 चलो. म्हणजे आता नक्की येणार. एवढं काळं झालंय बघ. कोण येणार? हे काय पाऊस कोण येणार म्हणते. हे बघ किती काळं झालंय बाई. इथे सगळं दिसतं ना. मला वाटतं तिकडे डोंगराळ भाग आहे ना तिथे पटकन कॅच होतं असं पाऊस. सर्वांनी घ्या, थोडी थोडी घ्या, सर्वांनी घ्या. मस्त वाटतं ना. काय हे? मिरिंडा. मिरिंडा नको मला, हे घेतो मी मिरिंडा. काय मिरिंडा? कल्लू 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 खातात आहे गो. पेढा लाडू खातो. काव्याच्या मांजरीसारखीच ना. कसं आहे ना प्रॉपर ब्लॅक. ती कावेची म्हणजे कशी व्हाईट व्हाईट. आम्ही आलो तो पण आजी आता काय घरी नाही. आत्मत उज्ज्वला तिच्या घरी जाऊन आलो. आणि आमचे गोमू दोन्ही गोमू आले आहेत. चला चालू घे. काजल चालवणार आहे, चालेल ना? मरायचा दिवस आहे की काय. चला पाऊस आता पडायला लागला, टिपके पडले ना. चला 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 उठ. तर आम्ही कालिका देवी मंदिरामध्ये पण पाया पडायला आलो होतो. मंदिर एकदम छान आहे. आम्ही आलेलो आहे आत्ते आजी आत्ते यांनी मंदिराचे दर्शन करून, देवीचे दर्शन करून. आणि समोर सिनरी बघा किती छान वाटते. आता तिकडे तुम्ही बघू शकता, असं वाटतं क्लाउड पडतोय तिकडे खाली. बघा सिनरी बघा कशी वाटते, ढगं कशी आलेत आज. आणि तुम्ही पण सांगा कमेंटमध्ये की तुमच्याकडे आज पाऊस पडला काय किंवा पावसासारखं होतं की नाही सांगा जरा. ते बघा असं वाटतं बघा ढगातून ढगं बघा वरती कशी. तर वा बापरे, ते का वीज चमकताना दिसली तुम्हाला. आपण सर्वात आधी आपल्या बाईक आणि ह्याला गाडीला कवर घालून घेऊया आपण.